नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RGCreationsला। तर मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट करायची आहे। तर मित्रांनो, ती रिक्वेस्ट अशी आहे की जर तुम्ही आपला हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण मित्रांनो नंतर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं अगदी विसरून जाता। त्यामुळे या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून आपला पूर्ण सपोर्ट दाखवा। आणि मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओबद्दल बोलायचं म्हणलं तर काही विषयच नाही आहे, कारण पुन्हा एक वेळा नादखुळा व्हिडिओ एडिटिंग तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलाय। तर याचा डेमो व्हिडिओ लवकरच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला एका ॲप बद्दल सांगणार आहे। तर मित्रांनो, यावाल्या ॲपचं नाव आहे गेट इन्स्टा ॲप। तर मित्रांनो, या ॲप्लिकेशनच्या मदतीने तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामवरती खूप चांगल्या प्रकारे फॉलोवर जे आहे ते फॉलोवर तुम्ही इथे वाढू शकता। आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पोस्ट करत असाल आणि तुमच्या व्हिडिओला कमी लाईक किंवा फॉलोवर जर तुमचे कमी असतील तर ते देखील तुम्ही इथून खूप अगदी सहजपणे तुम्ही ते इन्क्रीज करू शकता। मित्रांनो, बघू शकता की अशा प्रकारे तुम्ही फोटोला लाईक करून जे काही कॉइन आहे ते कॉइन तुम्ही इथं कलेक्ट करू शकता। तर अशा प्रकारे तुम्ही इथून कॉइन जमा करू शकता मित्रांनो। आणि सोबतच जर तुम्हाला इथून पेड फॉलोवर घ्यायचे असेल तर सिंपली तुम्हाला खाली एक स्टोअरचं ऑप्शन भेटत आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही इथून जे काही कॉइन आहे ते कॉइन देखील इथं परचेस करू शकता आणि इथून तुम्ही जे काही फॉलोवर आहे ते फॉलोवर घेऊ शकता। ओके, याच्याशिवाय तुम्हाला जर फ्रीमध्ये जर तुम्हाला फॉलोवर हवे असेल तर मग सिंपली तुम्हाला फॉलोवर कॉइनवाले ऑप्शनवर यायचं आहे। कॉइनवाल्या ऑप्शनवर आल्यानंतर सिंपली तुम्हाला लेफ्टला स्क्रॉल करायचं, तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला फॉलोचं ऑप्शन देखील भेटत आहे। तर याच्यावर टॅप करून सिंपली तुम्ही एकाला फॉलो केलं तर तुम्हाला इथं 100 कॉइन तुम्हाला भेटून जाणार आहे। तर काय अशा प्रकारे तुम्ही इथून कॉइन कलेक्ट करू शकता। आणि आता मित्रांनो, तुम्हाला फॉलोवर तुमच्या आयडीवर पाठवायचे असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला या ॲपमध्ये काय अशा प्रकारे तुम्हाला इथं लॉग इन करून घ्यायचं आहे। लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं आहे तर सिंपली तुम्हाला इथं फॉलोवरवालं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर यायचं आहे। त्याच्यावर टॅप केल्यानंतर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर असणार आहे। तर इथं तुम्ही बघू शकता जर तुम्हाला 50 फॉलोवर वाढवायचे असेल तर तुम्हाला इथं 7000 कॉइनची गरज पडणार आहे। सोबतच जर तुम्हाला 100 फॉलोवर वाढवायचे असेल तर तुम्हाला इथं 13000 कॉइनची गरज पडणार आहे। आता सिंपली मी तुम्हाला इथं 50 फॉलोवर वाढवून दाखवणार आहे। तर मी सिंपली इथं 50 वाला जे काही ऑप्शन आहे त्याला मी सिलेक्ट करून देतो आणि सिंपली गेट फॉलोवर नावचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे। इथं टॅप केल्यानंतर बघू शकता मित्रांनो जे काही ऑर्डर आहे ती एक ऑर्डर मी इथं लावून दिली आहे आणि जे काही ऑर्डर आहे ती बघू शकता इथं सक्सेस झालेली आहे। आता तुम्हाला करायचं आहे तर अर्धा तासानंतर तुम्हाला तुमचं जे काही इंस्टाग्राम ॲप आहे ते इंस्टाग्राम ॲप तुम्हाला इथं ओपन करून द्यायचं। ओके, तर चला मित्रांनो, आता मी डायरेक्टली इथून जे काही इंस्टाग्राम ॲप्लिकेशन आहे ते मी इथं ओपन करून दाखवतो। ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जे काही फॉलोवर आहेत ते फॉलोवर आपल्या आयडीवर आलेले आहे। तर मग वाट कसली बघताय, पटकन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा आणि फॉलोवरचा लाभ घ्या। स्वतःच काहीतरी करा यार, कवर माझी कॉपी करताय। फिल्मों के सारे हीरो मेरे आगे हैं जीरो। तर बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून दिला आहे। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या आजच्या व्हिडिओचा जो काय बीट मार्क, शेक इफेक्ट जेवढे काही प्रोजेक्ट मी तुम्हाला दिले असतील ते सर्व प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। हे वाले प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर आपल्या बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा। तर काय अशा प्रकारचा आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे। तर इथं जेवढे काही टेक्स्ट पेज आहेत ते मी तुम्हाला इथे ॲड करून दिले। तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचा, प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक फोटो इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारचा तो फोटो असणार आहे। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे। या फोटोला तुम्हाला फुल स्क्रीन ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे आणि तुम्हाला करायचं काय पुढच्या मिनिट म्हणजे 2 सेकंडवर येऊन या फोटोला तुम्हाला लांबवून द्यायचं आहे। या फोटोला पकडायचं आणि सिंपली एकदम खाली काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचं आहे। त्याच्यावर टॅप करून ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन इथली थोडी ऑपॅसिटी जी आहे ती तुम्हाला कमी करायची आहे। एवढी कमी मी करून देते। आता बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर तुम्हाला सिंपली इथं सर्वात स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा। तर काय अशा प्रकारचा तो ओव्हरले इफेक्ट असणार आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे, बॅक यायचं आहे। सिंपली 2 सेकंडच्या पुढे जो काही पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू ॲड करून द्यायचा आहे। ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचा, लाईटनमध्ये यायचा, लाईटन वाला ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा आहे। आता सिंपली पुढच्या बीटवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये तिथून जो काही फोटो आहे आपला तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे। तर माझ्याकडे हा फोटो आहे, तुम्ही फोटो इथे ॲड करून देतो। मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे, बॅक यायचं आहे। पुढच्या बीटपर्यंत या फोटोला लांबवून द्यायचा आहे। पुन्हा एक वेळा प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। ओके, तर आता मी सिंपली हा फोटो ॲड करून देतो। या फोटोला देखील मी परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक येतो, पुढच्या बीटपर्यंत त्याला लांबवून देतो आणि इथून तुम्हाला करायचं काय प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन
तर पुन्हा एक वेळा हा जो फोटो आहे तो फोटो ॲड करायचा. या फोटोला तुम्हाला परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचा आहे. पुढच्या बीटपर्यंत येऊन जो काय पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू ॲड करून द्यायचा. आता सिम्पली फायनली जो शेवटचा फोटो आहे तो शेवटचा फोटो तुम्हाला इथून ॲड करून द्यायचा. तर सिम्पली इथून जो काही फोटो आहे तो फोटो मी त्यात करून देत आहे. तर मित्रांनो फोटो ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून या फोटोला परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचा आहे आणि शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. आता सिम्पली पुढच्या बीटवर येऊन या फोटोला तुम्हाला 2 भागामध्ये कट करायचा. पुन्हा एक वेळा पुढच्या बीटवर यायचा, इथे देखील तुम्हाला कट करून द्यायचा. ओके, तर अशा प्रकारे शेवटपर्यंत जेवढ्या बीट आहेत त्या बीटमध्ये तुम्हाला या फोटोला कट करून द्यायचा आहे. बघा मित्रांनो का अशा प्रकारे जे काही फोटो ॲडजस्टमेंट आहे ती मी इथं करून दिली आहे. आता तुम्हाला करायचं काय, सिम्पली 2.54 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये यायचं. इथून तुम्हाला एक वेगनेट पीएनजी ॲड करून द्यायचा. ओके, तर हा वाला वेगनेट पीएनजी ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून याला परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून बॅक यायचं आणि शेवटपर्यंत लांबवून द्यायचं आहे. आता पुन्हा एक वेळा 2 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ब्लॅक शॅडो पीएनजी ॲड करून द्यायचा. ठीक, तर काय अशा प्रकारचा तो ब्लॅक शॅडो पीएनजी असणार आहे. या पीएनजीला तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून तुमच्या फोटोनुसार हा पीएनजी तुम्हाला ॲडजस्ट करून द्यायचा आहे. आता तुम्हाला करायचं काय, सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचा, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओ. सिम्पली तुम्हाला इथे एक एडिटर स्पेशल पीएनजी मी तुम्हाला दिला आहे, तर तो वाला पीएनजी तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे. तर काय अशा प्रकारचा तो पीएनजी असणार आहे. याला तुम्हाला करायचं काय, तर पुढच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून याला बारीक करायचा आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा पीएनजी तुम्हाला काय अशा प्रकारे खाली ॲडजस्ट करून याच्यावर टॅप करायचं आहे. कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून ही लेअर तुम्हाला कॉपी करायची आहे, पुढच्या बीटवर यायचं आहे आणि जी काय लेअर आहे ती तुम्हाला पेस्ट करायची आहे. लेअर पेस्ट केल्यानंतर सिम्पली 13.45 सेकंदवर यायचा आहे आणि पुढचा जो काही पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, इथून तुम्हाला दुसरा ॲटिट्यूडवाला एक पीएनजी ॲड करायचा. ओके, तर त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. तर काय अशा प्रकारचा तो पीएनजी असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करायचा. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा पीएनजी मी इथं खाली ॲडजस्ट करून देतो. ओके, आता बॅक यायचं आणि शेवटला येऊन त्याला लांबवून द्यायचा आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं का, तर सिम्पली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे आणि तर जी काही रेक्टेंग्युलर लेअर तुम्हाला दिसत असेल तर यावाल्या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावाल्या लेअरवर क्लिक केल्यानंतर इथे जे काही ऑप्शन आहे कॉपीवाला त्याच्यावर टॅप करून या लेअरला तुम्हाला कॉपी करायचं आहे. लेअर कॉपी केल्यानंतर सिम्पली पुढच्या बीटवर यायचं आहे. 2 सेकंदवर येऊन सिम्पली करायचं काय, तर आता वरती पुन्हा एक वेळा कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून ही लेअर तुम्हाला पेस्ट करायची आहे. लेअर पेस्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, तर तुम्हाला इथे राईट साईडला स्क्रॉल करून 13.45 सेकंदवर यायचं आहे. घड्याळ्याच्या आयकॉनवर टॅप करायचं आणि याला तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बघू शकता की अशा प्रकारे लेअरची साईज तुम्हाला इन्क्रीज करायची आहे आणि पुढचा जो काही पार्ट आहे तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आणि कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून ही लेअर कॉपी करायची आहे. लेअर कॉपी केल्यानंतर सिम्पली बघू शकता इथला जे काही मधला गॅप आहे तो गॅप तुम्हाला सोडायचा आहे. पुढच्या बीटवर यायचा आहे आणि यावाल्या ऑप्शनवर टॅप करून इथं तुम्हाला लेअर पेस्ट करायची आहे. लेअर पेस्ट केल्यानंतर सिम्पली पुढच्या बीटवर यायचा आहे. पुढच्या बीटवर आल्यानंतर जो काय आता घड्याळाच्या आयकॉनवर येऊन पुढचा पार्ट तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, आता पुन्हा एक वेळा ही लेअर मी कॉपी करून देतो. लेअर कॉपी केल्यानंतर शेवटच्या बीटवर म्हणजे 19 सेकंदवर यायचा. यावाल्या ऑप्शनवर टॅप करून ती लेअर पेस्ट करायची. लेअर पेस्ट केल्यानंतर पुढच्या बीटवर यायचं. घड्याळ्यावाल्या आयकॉनवर टॅप करून पुढचा जो काही पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, आता सिम्पली त्या लेअरला पकडून पीएनजीच्या खाली ॲडजस्ट करून द्यायचा. तर अशा प्रकारे जे काही लेअर आहे तुम्हाला सर्व पीएनजीच्या खाली ॲडजस्ट करून द्यायचे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं का, तर इथं जे काही गॅप आपण सोडला आहे त्या गॅपमध्ये तुम्हाला आणखी एक लेअर ॲड करायची आहे. म्हणजे आता तुम्हाला 13 सेकंद राहायचा, प्लसवर टॅप करायचा, चौकोनी शेप सिलेक्ट करायचा. शेप सिलेक्ट केल्यानंतर या शेपला तुम्हाला परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून कलरमध्ये यायचा. रेड कलर तुम्हाला सिलेक्ट करायचा. बॅक यायचा, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा, डार्कनमध्ये यायचा. इथून तुम्हाला करायचं का, लिनियर बर्न इफेक्ट सिलेक्ट करायचा. बॅक यायचा, इफेक्टमध्ये यायचा, ॲड इफेक्टमध्ये यायचा, ओपॅसिटी विजिबिलिटीमध्ये येऊन तुम्हाला पल्स ओपॅसिटी हा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा. इथली जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला इथे 10वर सेट करून द्यायची. ओके, आता सिम्पली बॅक यायचा. बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं का, तर या लेअरवर टॅप करायचं. म्हणजे त्याला पकडून खाली पीएनजीच्या अशा प्रकारे ॲडजस्ट करून त्याच्यावर टॅप करून या लेअरला कॉपी करायचा. लेअर कॉपी केल्यानंतर आता पुढच्या बाजूमध्ये 17 सेकंदवर येऊन जी काही लेअर कॉपी केली आहे ती लेअर तुम्हाला इथे पेस्ट करायची आहे. लेअर पेस्ट केल्यानंतर त्याला देखील पीएनजीच्या खाली तुम्हाला ॲडजस्ट करून द्यायचा आहे. आता एवढं केल्यानंतर बघा मित्रांनो का अशा प्रकारचा जो इफेक्ट आहे तो आपल्या फोटोमध्ये तुम्हाला दिसून जाणार आहे. आता सिम्पली तुम्हाला करायचं का, तर सर्व स्टार्टिंगला यायचं म्हणजे 2 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा. इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट ॲड करून द्यायचा. अशा प्रकारचा तो ओव्हरले इफेक्ट असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा. बॅक यायचा, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा, लाईटनमध्ये यायचा. इथे तुम्हाला लाईटन कलर म्हणून एक ऑप्शन आहे. आता सिम्पली तुम्हाला इथं कलर डॉज म्हणून एक ऑप्शन आहे, ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं. तर आता याला सिलेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आणि
सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडचा पार्ट आहे तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं का तर इथं जे काही फोटो आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी इथून बॅक यायचं आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जो काही शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक दिली आहे त्याच्यावर टॅप करून हा प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे। इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला करायचं का तर वरचा जो काही PNG आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करायचं आहे। आता तुम्हाला करायचं का तर सिम्पली बघू शकता इथे तुम्हाला सिम्पली 10.12 सेकंडच्या पुढे जो PNG आहे त्याच्यावर टॅप करून हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। का अशा प्रकारे पुढे जो काही PNG आहे त्याच्यामध्ये देखील हाच इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून द्यायचा आहे। आता सिम्पली बॅक यायचं आणि पुढे एक वेळा शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्या फोटोवर टॅप करून हे इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून द्यायचं। तर आता सिम्पली सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। का अशा प्रकारे पुढचे दोन जे काही फोटो आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हाच इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो इथं हा इफेक्ट अप्लाय करून दिल्यानंतर तुम्हाला करायचं का तर काय अशा प्रकारे या पुढच्या फोटोमध्ये देखील तोच इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून द्यायचा आहे। आता सिम्पली हा मधला फोटो सोडायचा आणि त्याच्या पुढे जो काही फोटो आहे त्याच्यामध्ये हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारे इफेक्ट मी अप्लाय करून दिले। आता हे मधले जे काही फोटो मी सोडून दिले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला शेवटचा इफेक्ट द्यायचा, तर इथून बॅक यायचा आहे। तर आता सिम्पली शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा। शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर शेवटच्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून तुम्हाला करायचं का तर सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे आणि आपण इथं आता जे काही फोटो सोडले होते तर त्यावेळेला फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा। आता काय अशा प्रकारे मी शेवटच्या फोटोमध्ये देखील हा इफेक्ट अप्लाय करून देतो। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर बघू शकता आपला जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ देखील इथे रेडी झालेला आहे। तर आता वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर त्यावाला व्हिडिओला सिम्पली एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग यावाल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत। जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।